मी मुलं घेऊन येतो म्हणलं करा म्हणून म्हणतो. निघाला कडक केलं कडकड कडकड केला. काका आज तुमचं दुसरं ट्रीटमेंट झालंय. हा आज दुसरं ट्रीटमेंट झालंय तुमचं. ते माहित आहे. हा किती टक्के बरं वाटतंय? किती आराम वाटतं? चारणे कमी आहे, थोडं चारणे कमी आहे. 4 कमी आहे. किती वर्षापासून दुखणं होतं हे? वर्षभर झालं. वर्षभर झालं. आता हे बेल्ट घालायची गरज वाटते का? उ अडकवतो आम्ही. उगा अडकवता. ते ब्लेड अडकवलं वर्षभर झालं ते बरं. शाणा. बरं आहे, खुश तर आहे ना या ट्रीटमेंटनं? समाधान? नावाला बेल्ट बसवतो आम्ही. बरं बरं. काय नाही आराम वाटतं एकदम? त्याच्यानं का सुख बी नाही दुःख बी नाही राहावं म्हणून. आजच्या दुसऱ्या ट्रीटमेंटनं आराम वाटतंय ना? हा भरपूर आराम. आता बघू 1-4 दिवसात समजतं तुम्हाला फोन करतो. चालतंय. हा? आणखी फरक पडत जाईल तुम्हाला. हा. ठीक. हा.